सध्या सर्वत्र धुमधडाक्यात वाढदिवस साजरा करण्याची क्रेज निर्माण झाली आहे. लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांचेच वाढदिवस मोठा खर्च करून साजरे करण्यात येत आहेत. यासाठी मोठा खर्च करण्यात येत आहे. अतिरेक सजावट, फुगे फोडणे, मेणबत्त्या जाळणे, फटाके फोडणे, केक कापून चेहऱ्यावर व अंगाला लावणे, बॅनरबाजी असा वायफळ खर्च सध्या वाढदिवसाला करण्याची चढाओढ निर्माण झाली आहे. मात्र सामाजिक आत्मभान कायम ठेवून सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्याची प्रथा सध्या बंद झाली आहे. क्वचितच असा उपक्रम पाहायला मिळत आहे. चिंचपाडा येथील वर्षा एज्युकेशन फाउंडेशनच्या चेअरमन वर्षा सुदाम वसावे या तरुणीने स्वतःचा वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च न करता आमलाण येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, बिस्किटं, शालेय गणवेश वितरित करण्यात आले. तसेच शाळेच्या आवारात फळझाडांचे वृक्षारोपण करून या भविष्यात शाळेतील विद्यार्थ्यांनी या फळांचा आस्वाद घ्यावा असा मानस वर्षा वसावे यांनी बोलून दाखवला. वर्षा एज्युकेशन फाउंडेशनच्या चेअरमन वर्षा सुदाम वसावे या सेवानिवृत्त तहसीलदार स्वर्गीय सुदाम वसावे यांच्या सुकन्या तर सेवानिवृत्त तहसीलदार प्रमोद वसावे यांच्या पुतणी होय. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक बालकृष्ण ठोंबरे, मुख्याध्यापक विजय घरटे, शिक्षिका अलका गावित. ब्युरो रिपोर्ट, नवापूर एक्सप्रेस न्यूज, नंदुरबार. नमस्कार, माय सेल्फ वर्षा सुदाम वसावे. वर्षा एज्युकेशन फाउंडेशन संस्थेची मी चेअरमन आहे. 2014 माझी संस्था रजिस्टर्ड आहे. 2015 मी प्रत्येक आश्रमशाळेत माध्यमिक विद्यालयामध्ये 11वी 12वीच्या मुला मुलींसाठी विविध प्रकारचे मी परीक्षा घेतलेल्या आहे, MPSC स्वरूपाच्या. याच्याने काय की त्या मुलांना MPSC स्वरूप कळेल, कशा प्रकारचे प्रश्न उत्तरं असतात किंवा कशा प्रकारचे प्रश्न असतात याचं मी मुलांना नॉलेज दिलं आहे आणि लेक्चर्स वगैरे घेतलेले. त्याच्यातून मी 3 रँक काढून, प्रत्येक मुलींचं 3 रँक काढून त्यांना माझ्या संस्थेमार्फत मी सर्टिफिकेट पण वाटप केलेले. असे छोटे मोठे कार्यक्रम किंवा प्रोजेक्ट मी ह्या निमित्ताने घेत असते. ॲक्च्युली आज माझा वाढदिवस आहे आणि मी मोठा वाढदिवस साजरा न करता चिमुकल्यांबरोबर माझा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं. सो मी सकाळपासून वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला, प्लस त्यांना शैक्षणिक साहित्यही वाटप केलं, खाऊ वाटप केलं, बिस्किट वाटप केले. अशा पद्धतीने मी माझे कार्यक्रम ह्या चिमुकल्यांबरोबर घेते. आणि ॲक्च्युली हे सगळं करण्याच्या मागे काही माझं स्वतःचं इंटेन्शन आहे की मला ह्या मुलांसाठी मला स्वतःला सॅटिस्फॅक्शन मिळतं, एक समाधान, हे माझं पॅशन आहे. त्याच्यामुळे त्यांच्यात राहून मला ते सुख मिळतं, एवढंच. थँक्यू.